आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. जयसिंगपूरचा आंबा भडंग जातोय अमेरिकेला. दररोज होते 50 किलो आंबा भडकाची निर्यात. जयसिंगपूर आणि परिसरात प्रचंड मागणी असलेला प्रसिद्ध असा आंबा भडंग आता चक्क अमेरिकेला जातोय. दररोज सुमारे 50 किलो आंबा भडंगाची निर्यात होत आहे. सन 1963 साली जग्गू मुल्या नावाच्या एका उडपी व्यक्तीने जयसिंगपूर शहरात एक छोटासा व्यवसाय सुरू केला. अप्रतिम स्वाद आणि कोणत्याही मोसमात कुरकुरीत राहणारा भडंग, त्यावर बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर आणि सोबतीला लिंबाची फोड. हळूहळू शहरवासियांच्या जिभेला या भडंगाची चव कळू लागली आणि दररोज आंबा भडंग खाण्यासाठी गर्दी वाढू लागली. शहराबरोबरच परिसरातही या भडंगाची ख्याती वाढली. तर जयसिंगपूर मार्गे अनेक परराज्यातील पर्यटक, भाविक, व्यापारी ये जा करत असल्याने आंबा भडंगाची ख्याती परराज्यातही पोहोचली. जग्गूचा निरागसपणा, चवीला नसलेली तडजोड आणि माफक दर यामुळे गेल्या 55 वर्षात जयसिंगपूर सह संपूर्ण भारतात नावाजलेला हा भडंग आता चक्क अमेरिकेतही पोहोचलाय. दररोज 50 किलो आंबा भडंग कुरिअर एजंट मार्फत अमेरिकेला रवाना होत असल्याची माहिती मॅनेजर प्रशांत मुल्ला यांनी दिली. तर या व्यवसायात कर्नाटक आणि परिसरातील 15 ते 20 कामगार असल्याची माहिती पवन पाटील यांनी दिली. या हॉटेलची आणि इथल्या पदार्थांच्या चवीची खासियत या ठिकाणचे गेल्या 38 वर्षापासूनचे ग्राहक असलेले टेलिफोन मॅकॅनिकल अण्णा मारुती शिंदे यांनी सांगितली. महानकारी न्यूज साठी जयसिंगपूरहून कॅमेरामॅन ऋषिकेश पावचेसह मोहन जमादार. काय नाव तुमचं? प्रशांत मुल्या. प्रशांत मुल्या, आज तुम्ही या आंबा भडंगचे मॅनेजमेंट म्हणून या ठिकाणी काम करताय, किती वर्षापासून बघताय? झालं, मी लहानपणापासून, मी जन्म झाल्यानंतर जेव्हापासून मला समजते तेव्हापासून. तुमचा जन्म इथे झाला? हो, इथेच. म्हणजे तुमचे काका असतापासून तुम्ही इथेच आहात. तुमच्या काकांना काय मुलं होती? आहेत ना, दोघे. दोन मुलं आहेत. ती काय करतात? ते इथेच असतात. ती पण इथेच आहेत. ते ह्याच व्यवसायामध्ये. हो. मग आता तुम्हाला या ठिकाणी आमच्या या महाराष्ट्रामध्ये या शिरोळ तालुक्यामध्ये कोल्हापूरला जाणाऱ्या हायवेवरती तुमचं आंबा भडंगचं हॉटेल आणि इथं येणारे ग्राहक तुमच्या पद्धतीने कसं वागते बरं? अक्षरशः त्यांना म्हणजे इथे जी बाहेरची येतात ती लोकं म्हणजे एकदम मनापासून, म्हणजे इथे थांबण्यासाठी, जे वाडीलाही जातात नरसोबाच्या वाडीला, तर ते तिथून इथे फक्त याचं टेस्ट घेण्यासाठी. म्हणजे आंबा भडंग हे अनेक ठिकाणी पर्यटकाच्या माध्यमातून प्रसिद्ध आहे. बरोबर. याच भागामध्ये तुमच्याच नावाचा भडंग तुमच्यासारख्याच पिशव्या करून काही रस्त्यावरती विकणारी माणसं आहेत, जर तिकडे बघ, विकणारी माणसं आहेत आणि मग त्यांच्या चवीला ही तुमची चव येते? नाही, असं काय नाही. शेवटी प्रत्येकाने स्वतःचा बिझनेस म्हणून करायला लागलात सगळेजण. आपल्यासारखी टेस्ट कोणालाच नाही. आपली जी टेस्ट आहे आपणच देतो, ते लोकांनाही माहिती आहे. अशा अनेक लोक येतात की म्हणजे वेगवेगळ्या त्यांचाही नावाचा वापर करून, आमच्या नावाचा वापर करून ते पिशव्या सगळे ते जसं कॉपीराईट करायला लागलेत, पण त्याचा काहीच उपयोग होत नाही. जे टेस्ट आपण देतो ना ते कुठेच मिळणार नाही. थोडक्यात मला असं म्हणायचं आहे, क्वांटिटी, क्वालिटी आणि सर्व्हिस या तीन गोष्टी तुम्ही चांगल्या देत असल्या कारणामुळं आज लांब लांब पुण्यासारख्या, मुंबईसारख्या शहरातून, रत्नागिरीहून आलेली लोकं, कर्नाटकातून, बेंगळुरूहून आलेली लोकं ह्या आंबा भडंगच्या चवीसाठी तुमच्याकडे येतात. ही फक्त तुमचं गिराक अशी असलेलं बोलणं, तुम्ही तुमच्या मूल्यांची म्हणजे तुमच्या काकांची ठेवलेली चव आणि व्यवस्थित रेट यामुळेच तुमचं आंबा भडंग आजही टिकून आहे. असंच हे आंबा भडंगचं नाव सतत आमच्या महाराष्ट्रामध्ये संपूर्ण देशामध्ये गाजू दे, हीच एक अपेक्षा. नमस्कार.